हॅलो एव्हरीवन, वेलकम टू आवर चॅनल ऑटोग्राफ। आज आपण MPSC या एक्झामबद्दल डिस्कस करणार आहोत, जी महाराष्ट्र गव्हर्नमेंट कंडक्ट करत असते। MPSC म्हणजेच महाराष्ट्र पब्लिक सर्व्हिस कमिशन। MPSC हे दोन एक्झाम कंडक्ट करत असते, एक असते स्टेट पब्लिक सर्व्हिस आणि दुसरी PSI STI ASO साठी। स्टेट पब्लिक सर्व्हिसमध्ये खूप सारे पोस्ट आहेत ज्या क्लास 1 आणि क्लास 2 मध्ये डिवाइड केल्या गेल्या आहेत। पहिली आहे क्लास 1 बद्दल आपण बोलून घेऊया। क्लास 1 मध्ये ज्या पोस्ट आहेत त्या आहेत डिप्युटी कलेक्टर DySP, देन असिस्टंट कमिशनर सेल्स टॅक्स इन्स्पेक्टर, देन सुपरिटेंडेंट स्टेट एक्साइज डिपार्टमेंट, त्याच्यानंतर येतं डिप्युटी रजिस्टर कोऑपरेटिव्ह सोसायटीज, त्याच्यानंतर डिप्युटी ऑफ चीफ एक्झिक्युटिव्ह ऑफिसर, देन ब्लॉक डेव्हलपमेंट ऑफिसर, देन फायनान्स ऑडिट अँड अकाउंट सर्व्हिस, तहसीलदार, चीफ ऑफिसर ऑफ नगरपालिका। क्लास 2 मध्ये येणाऱ्या पोस्ट ब्लॉक डेव्हलपमेंट ऑफिसर म्हणजेच BDO, चीफ ऑफिसर नगरपालिका मंत्रालय सेक्शन, देन सब रजिस्टर कोऑपरेटिव्ह सोसायटीज, देन डिप्युटी सुपरिटेंडेंट स्टेट एक्साइज डिपार्टमेंट, फायनान्स ऑडिट अँड अकाउंट सर्व्हिस, देन तालुका इन्स्पेक्टर ऑफ लँड रेकॉर्ड्स, देन असिस्टंट रिजनल ट्रान्सपोर्ट ऑफिसर म्हणजेच ARTO, देन नायब तहसीलदार। क्लास 3 मध्ये येणारे पोस्ट PSI STI आणि ASO। आत्तापर्यंत आपण जे काही पोस्ट बघितले आहे क्लास 1, क्लास 2, क्लास 3 मध्ये, या सर्व पोस्टचा आपण डिटेलमध्ये जाऊन स्टडी करणार आहोत आणि त्या व्हिडिओ मी लवकरच अपलोड करणार आहे।